शिवसेनेचा उमेदवार इथे पाहिजे। कारण काय साहेब, आम्हाला मधल्या 2-2.5 वर्षात सत्ता आपली होती, फंड भरपूर आला, पण आपल्या ज्या कार्यकर्त्यांना जो त्रास होत होता आमदार नसल्यामुळे तो सगळ्या कार्यकर्त्यांनी समजलेला आहे। त्याच्यामुळे 100% मी ग्वाही देतो की आपले तिन्ही विधानसभेचे तिन्ही महायुतीचे उमेदवार दीपकभाई केसरकर असतील, निलेशजी राणे असतील आणि नितेशजी राणे असतील, हे सगळेच निवडून येतील आणि खूप मोठ्या फरकाने निवडून येतील। कारण का आम्ही मुख्यमंत्र्यांना ज्यावेळी प्रवेश झाला त्याचवेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की 27,000चं लीड डबल झालं पाहिजे, त्याप्रमाणे ते 100% होईल एवढंच मी सांगतो। आणि राणेसाहेबांबद्दल तर सांगायलाच नको, राणेसाहेब आपल्या प्रत्येकाला आपण दादा म्हणतो, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरातले ते दादाच आहेत। निलेशजी आपले उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल अपप्रचार जर होईल त्याच्याबद्दल पण आपण खपून घेता नाही, त्यावेळी सांगितलं पाहिजे आपले निलेशजी किती चांगले आहेत, किती त्यांचं काम चांगलं आहे, 2.5 वर्षात त्यांनी लोकांची किती कामं केलीत हे प्रत्येकाने सांगितलं पाहिजे। वेळेचं बंधन असल्यामुळे मी इथेच थांबतो। आपली निशाणी धनुष्यबाण आहे हे लक्षात ठेवा। जय हिंद, जय महाराष्ट्र। मालवण तालुक्यातील महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले, खऱ्या अर्थानं ज्यांनी त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीमध्ये या कोकणचा विकास केला ते रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय खासदार, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, जिल्हाप्रमुख दत्ताशेठ सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आज निलेश राणेंच्या प्रचाराच्या निमित्तानं सगळे प्रमुख पदाधिकारी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि एक निश्चित आहे की निलेश राणेंचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे। शेवटी आपण सगळे राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतो। हे करत असताना खासदारकीला जे आपलं 27,000चं मताधिक्य आपल्याला मिळालेलं आहे त्याचं दुप्पट मताधिक्य मिळालं पाहिजे हे संजयजींनी या ठिकाणी सांगितलं। पण हे मिळण्यासाठी पुढचे 4 दिवस आपण सगळ्यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे। आज मी देखील रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाची निवडणूक लढवतोय। या निवडणुका सोप्या का झाल्या त्याचं देखील एक कारण आहे। सरकारनं आणलेल्या नवीन योजना, मग महिला भगिनींसाठी असेल, युवकांसाठी असेल, वरिष्ठांसाठी असेल, ह्या सगळ्या योजना जर आपण तंतोतंत मतदारांपर्यंत पोहोचू शकलो तर फार मोठं मताधिक्य प्रत्येक उमेदवाराला मिळू शकतं आणि त्याची सुरुवात निलेश राणे कुडाळ मालवण मतदारसंघातनं करतील याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही। खरं तर आपण मगाशी आता दत्ता सामंतांनी देखील सांगितलं, संजयजी तुम्ही देखील सांगितलात की निलेशजींसारखा एक संवेदनशील आणि भावनाप्रधान उमेदवार आपल्याला मिळालेला आहे। लोकांना आणि विशेषतः आमच्या पत्रकार बांधवांना काही जे तात्विक संघर्ष असतात तेच माहीत असतात, पण ती व्यक्ती किती भावनिक आहे आणि संवेदनशील आहे हे माझ्या एवढं कोण ओळखू शकत नाही। शिवसेनेमध्ये राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा प्रवेश ठरला, पण प्रवेश ठरल्यानंतर मी असेन, रवींद्र फाटक असतील, तुम्ही तर स्थानिक पदाधिकारी आहात, यांच्याशी संवाद साधून मी आता तुमच्या कुटुंबामध्ये धनुष्यबाण घेऊन कामाला लागणार आहे, राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कामाला लागणार आहे। आपण सगळ्यांनी एकत्र राहून शिवसेनेची आणि महायुतीची ताकद वाढवूया हे देखील संवेदनशीलपणे सांगणारे तुमचे निलेश राणे हे उमेदवार आहेत। मगाशी दत्ता सामंत सांगताना असं म्हणाले की राणेसाहेबांना सोडून ते कुठंच गेले नाही। खरोखरच तुमचं ते क्रेडिट आहे, हे पण तुम्हाला मी सांगतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही। पण परवाच्या सभेमध्ये, कुडाळच्या सभेमध्ये राणेसाहेब मी एक किस्सा सांगितला होता। संग्राम देसाईंना भेटायला मी त्यांच्या इमारतीमध्ये गेलो होतो, त्या बँड्राच्या इमारतीमध्ये गेलो होतो। त्याचं नाव काहीतरी सिंधुरत्न असं नाव आहे आणि मी विचारत होतो की सिंधुरत्न ही इमारत कशी झाली, कोणी केली, कोण कोण त्याच्यामध्ये राहतात। त्यावेळी मला सांगितलं की महाराष्ट्रातलं नाही, देशाचं राणेसाहेबांच्या निमित्तानं असं एक नेतृत्व आहे, सहकारी आहेत, ज्यांनी कधी मुंबई बघितली नाही, ज्यांनी कधी मुंबईमध्ये स्वतःचं घर बांधण्याचं स्वप्न बघितलं नाही, घर घेण्याचं स्वप्न बघितलं नाही,
अशा प्रत्येक सहकार्याला जर देशात कुठच्या नेत्यानं घर दिलं असेल तर ते एकमेव नाव म्हणजे नारायणराव राणे आहे. मग संग्रामशी गप्पा मारत असताना दत्ताजी मी विचारलं की म्हटलं धाडसानं सांगितलं की म्हटलं कदाचित राणेसाहेबांच्या हातावरच्या रेषा उलट्या आहेत. ज्यांना ज्यांना घर दिलं त्याच्यातले देसाई फक्त थांबले, बाकी सगळे गेले. तर दत्ता आहेत ना, तुमचं पहिलंच सांगितलं, दत्ता सामंतांचं क्रेडिट पहिलंच सांगितलं, एकमेव असे आहेत, तुम्ही सावंत पण आहेत. पण जे गेले त्या ज्या पद्धतीनं राजकारण करतायत, नियती त्याला उत्तर आहे. निलेश राणे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. नितेश राणे देखील निवडून येणार आहेत. आणि जो राणे कुटुंबाचा दबदबा हा सिंधुदुर्गामध्ये आहे, काही लोक षडयंत्र आखतायत की राणे कुटुंबाचा दबदबा संपला पाहिजे. उलट हा सिंधुदुर्गवासी पेटून उठेल आणि राणेसाहेबांच्या मागं म्हणजे या दोन सुपुत्रांच्या मागं उभा राहील. आणि या सगळ्या लाटेमध्ये आमचे दीपक केसरकर साहेब देखील मोठ्या फरकाने निवडून येतील याची पूर्ण खात्री मला. आणि म्हणून मला सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करायची की राणे साहेबांपेक्षा ही जी निवडणूक आहे ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. प्रत्येकानं निलेश राणे असं समजून काम केलं पाहिजे. प्रत्येकानं मी उमेदवार आहे असं समजून काम केलं पाहिजे. कारण शेवटी ज्यावेळी आपण निलेश राणे स्वतः आहोत असं समजून कामाला लागू, त्यावेळी आहे त्याच्या दुप्पटीच्या स्पीडनं आपण या मतदारसंघामध्ये फिरू शकतो आणि मतदान मिळवू शकतो. आणि या जिल्ह्याची अजून एक खासियत आहे. खरं तर हे प्रश्न रस्त्याचे असतील किंवा अन्य काही असतील, हे खऱ्या अर्थानं सोडवण्याचा प्रयत्न फक्त 6 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री म्हणून राणेसाहेबांनी केला. मी आजही सांगतो, म्हणजे पत्रकार बांधव माझे इथे आहेत, कॉलेज जीवनामध्ये असेल किंवा शालेय जीवनामध्ये राणेसाहेब आम्ही एसटीनं वेंगुर्ल्यामध्ये यायचो. 1:45 वाजताची एस टी होती, रत्नागिरी वेंगुर्ला एस टी 2:45 वाजताची. 2:45 वाजता आम्ही त्या एस टीमध्ये बसलो की 11:30 वाजता आमच्या आजी आजोबा 11:30 वाजता रात्री आम्हाला त्या एस टीतनं उतरून घ्यायला नाक्यावर यायचे. आज बदललेली परिस्थिती आहे. आज आपण 3 तासामध्ये वेंगुर्ल्यामध्ये येतो, 2.5 तासामध्ये वेंगुर्ल्यामध्ये येतो. आणि याची मूर्तमेढ जर कोणी रवली असेल तर ती राणेसाहेबांनी रवली, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि म्हणून काल परवा कोणतरी येऊन गेले, आम्ही असं रस्त्यानं आलो, आम्ही इकडून आलो, आम्ही तिकडून आलो. खरं तर त्यांच्या जाहीर सभा होतच नाही, त्यांच्या कॉर्नर सभा होत आहेत. ज्या ठिकाणी जात आहेत 1000-1200 लोकांच्या समोर भाषण करायचं. आणि एक कलमी काम राणेसाहेब, एक कलमी काम एकच. रत्नागिरीमध्ये गेले की राणेसाहेबांवर म्हणजे राणेंवर बोलायचं, सामंतांवर बोलायचं. राजापूरला आले तरी राणे सामंत. सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्गामध्ये
होता आणि आमची शपथ चालू होती. शपथेला सगळे बोलवत होते, सचिव नाव पुकारत होते आणि माझं नाव पुकारलं गेलं उदय सावंत. सामंत नाही, उदय सावंत आता शपथ घेतील. राणेसाहेबांनी सांगितलं मला बोलायचं आहे आणि राणेसाहेबांनी स्पष्ट सांगितलं की एखाद्या निवडून आलेल्या आमदाराचं नाव जर विधानसभेमध्ये तुम्हाला माहीत नसेल तर हे विधानसभा पहिली थांबवा, 10 मिनिटं थांबवा, ते नाव बदलून आणा आणि मगच शपथविधी सुरू करा. विधानसभेला कामकाज थांबवावं लागलं, त्याचं कारण होतं उदय सामंत. क्रेडिट मला मिळालं पण आवाज उठवला होता राणेसाहेबांनी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी नेतृत्व आहेत ही आपण जोपासली पाहिजे, एक ठेवा म्हणून आपण जोपासली पाहिजेत. आज कोणी काही बोलतं, कशाही थराला जाऊन बोलतं, पण ते हे विसरलेत की आपली राजकीय उन्नती जी झालेली आहे ती फक्त आणि फक्त कोणामुळे झाली. हा जर आत्मचिंतनाचा विषय त्यांनी खरोखरच केला तर त्यांच्यासमोर एकच डोळ्यासमोर नाव येईल, ते म्हणजे राणेसाहेब. आणि मी काय राणेसाहेबांचं निलेश राणेंच्या निमित्तानं कौतुक करावंच यासाठी आलो नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कळली पाहिजे. आणि म्हणून आम्हाला हे सगळे मतदारसंघ महत्त्वाचे आहेत. दीपक केसरकरांचा देखील मतदारसंघ महत्त्वाचा आहे. मी बघतोय की राणेसाहेब स्वतःच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेवढे सावंतवाडीमध्ये फिरले नव्हते त्याच्या 10 पट दीपक केसरकरांना निवडून आणण्यासाठी सावंतवाडीमध्ये फिरतात. हे आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मला मालवणवासियांना विनंती करायची आहे की ज्या व्यक्तीनं, ज्या कुटुंबानं हा सिंधुदुर्ग जिल्हा विकासात्मक सांभाळण्याचा प्रयत्न केला, भाजपाला प्रचंड ताकद देण्याची भूमिका घेतली, आम्हाला सगळ्यांना प्रचंड ताकद देण्याची भूमिका घेतली, त्यांचे चिरंजीव उभे असताना त्यांचं मताधिक्य 50,000 झालंच पाहिजे हा संकल्प करून आज आपण बाहेर पडावं. आणि ज्यावेळी 23 तारखेला निकाल लागेल तेव्हा निलेशजी राणे 50,000 निवडून आलेत हे ऐकण्याचं भाग्य आम्हाला सगळ्यांना मिळू दे एवढीच विनंती करतो. आणि हाच संकल्प करून धनुष्यासमोरचं बटन दाबावं. 3 नंबरला जरी आपलं नाव असलं तरी आपला उमेदवार 1 नंबरचा हे लक्षात ठेवा, 1 नंबरनंच निवडून येणार आहे एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून 50,000पेक्षा जास्त मताचे आशीर्वाद निलेश राणेंना आपण मिळवून द्यावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आणि राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं. मालवण कुडाळ मतदारसंघातून उमेदवार निलेश राणे उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थ महायुतीची ही सभा आहे आणि महायुतीच्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, एकेकाळी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, पण त्यांची जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे, बरोबर, असे सन्माननीय उदयजी सामंत, बरोबर बोललो ना, सन्माननीय संजयजी आंग्रे, सन्माननीय दत्ता सामंत, सन्माननीय अशोक सावंत, सन्माननीय बाळा चिंदरकर, रुपेश पावसकर, सन्माननीय बबन शिंदे, धोंडी चिंदरकर, राजा गावकर, विश्वास गावकर, रत्नाकर जोशी, मंचकावर बसलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, माझ्या समोर असलेले भाजप आणि शिवसेना शिंदेगड, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि माझे तरुण मित्र, मी सुरुवातीला सांगितलं की ही निवडणूक होणार आहे 20 नोव्हेंबर रोजी. फार थोडे दिवस आहेत आणि मलाही आणि आमच्या उदय सामंतनं अनेक मतदारसंघात पोचायचं आहे. तास मिनटं पण महत्त्वाची आहेत. मला इथून आम्ही दोघं वेंगुर्ल्याला जाणार, हे वेंगुर्ल्यावर अजून कुठे जाणार, मी दोडा मार्गाला जाणार, परत कणकवली येणार, उद्या चिपळूणला सकाळी 11 का 12 वाजता आहे. एवढा महत्त्वाचा वेळ आहे, पण आम्ही तुमच्यापर्यंत का पोचतो आहे कार्यकर्त्याने विचार करा. एवढी धावपळ, आम्हाला काही जे तुमच्याशी बोलायचे तेवढे शब्द ऐकून घ्यावेत. पहिलं तर एक सांगतो, भाजप आणि शिवसेना शिंदेगड यांची
एकी एकजूट कायम असली पाहिजे, मग निवडणुकीपुरती नाही. राग नको एकमेकावर, स्पर्धा नको आपसात. परत सत्तेवर आपलं एकनाथ शिंदे किंवा परत मंत्रिमंडळ उदय सामंत याविषयी वाटत असतील तर एकजूट राखा. काही अनुभव आले म्हणून बोलतोय ना, ते हे विषय मांडायला माझ्याजवळ वेळ नाही. बांधवानो, हे मालवण आहे, कुडाळ मालवण हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघास गेल्या 90 सालापासून आपण पाहताय की आपण मला 6 वेळा निवडून दिलं. तुमचे ऋण व्यक्त करायचे एवढे थोडे आहेत. आणि त्याचबरोबर या 35 वर्षात मी आहे कोकणात, मी केलेली कामं लोकांपर्यंत पोचवा. महाराष्ट्र सरकार, माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी गेल्या 2.5 वर्षात केलेली कामं कागद हातात घ्या. मीटिंग असले मी पाहतोय की आमचे कार्यकर्ते धावत येतात, बसतात. एक पॅड आणि पेन कार्यकर्त्याच्या हातात असलं, एक साधा कागद तर ठेवा आणि पेन ठेवा. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह, मोदी साहेबांनी 2014 ते आज मितीपर्यंत मागील 10 वर्षात जे निर्णय घेतले, जे काम केली, ती लोकांपर्यंत न्या. 50 योजना जाहीर केल्या ज्या लोकहिताच्या आहेत, देशाच्या जनतेच्या हिताच्या आहेत आणि देशाच्या संरक्षणाच्या पण हिताच्या आहेत. ए प्लीज जरा, ए तू बाहेर जा, सर तिथून उठ, तिकडे मागे जा, उभं राहायचं. आपसात का बोलताय? आणि म्हणून मोदी साहेबांनी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कोरोना सुरू झाला, जगामध्ये प्रत्येक देशात लोक मरत होती, मोठ्या संख्येने आपल्या देशातही गेले. पण मोदी साहेब दिल्लीला होते. मोदी साहेब आपल्या देशाची संख्या मृत्यूंची वाढते, अस्वस्थ होत होते. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ञांना, डॉक्टरांना बोलवलं, लस तयार केली. नुसती भारतीयांसाठी नाही, लस जग 220 कोटी लोकांना मोदींनी निर्माण केली लस, 220 लोकांपर्यंत पोहोच. आपल्या देशात प्रत्येक ठिकाणी औषधं राज्याला दिली, NIY तसे राज्याला दिली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, टेंडर निघत होते औषधाचे. अनेक राज्यांनी मोफत औषध विकत 1 रुपया घेतला नाही. आमच्याकडे टेंडरमध्ये 15% कमिशन खाल्लं उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलांनी. आता कालचं आज झालेलं भाषण तिथे इथे नाही बोलणार, मी जाहीर सभेत बोलेन. मी समाचार घेईन. मी आता पण राखून होतो की साहेबांना मी त्यावेळेला शब्द दिला होता. मला माझी शपथ घेतली. मी सिंधुदुर्गात होतो त्यावेळेस सकाळी 8:30 वाजता फोन आला, हा कांचाच होता, धावत आला, साप का फोन साहेब. मी घेतलं, बोललो जय मास्टर साहेब. मग साहेब बोलायला लागणार, नारायण घरचे कसे आहेत? त्यांची एक सवय होती, सो कशी आहे, मुलं कशी आहेत? मी म्हटलं सगळी चांगली आहेत साहेब. तुझा राग शांत झाला काय? नाही साहेब, माझ्या रागाचा प्रश्न नाही साहेब. नारायण तुझ्याकडून एक मला शब्द पाहिजे म्हणून फोन केला. बोलला साहेब
नारायण, तुझं नाव आणि तू शिवसेनेमुळे मोठा झालायस. मी बोला ना कबूल करत, आजही म्हणतो, माझे गुरु आजही म्हणतो, बाळासाहेब ठाकरे, दुसरे गुरु नाही मला. साहेब मी बोलतो, तो प्रश्न नारायण. माझ्यानंतर काही जरी झालं, उद्धव आदित्य कुठे काय बोलले, तू वाईट विचार त्यांच्याबद्दल करू नको. बिवलं साहेब, उद्धव आदित्य काय ठाकरेच्या कुठल्याही व्यक्तीला माझ्याकडून काही होणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो, शब्द. हा माणूस साहेबांमुळे वाचतोय. आला काय आमच्या जिल्ह्यात येतो, त्याला सांग तुला एवढी हौस आहे ना, जरा प्रोटेक्शन बंद करावं त्याचं एक दिवस. आणि म्हणे ये रे बाबा ये, इथेच येतो, गाडायची भाषा करतो. जाऊ दे, त्याचं उत्तर मी देतो जाहीर सभाशी. बांधवना आपल्याला परत सत्ता पाहिजे विकासासाठी, आमच्यासाठी नाही, मंत्र्यांसाठी नाही, आमच्यासाठी नाही. आम्ही सबळ चांगलं आहे आमचे व्यवसायात. आज ग्रामीण भागात जा, ग्रामीण भागात, रत्नागिरीच्या ग्रामीण डोंगराळ भागात जा, विदर्भा, मराठवाडा, फार गरिबी आहे. मी एका शेतकऱ्याच्या घरी गेलो, दौऱ्यावर होतो. त्या गावात एकाने आत्महत्या केली होती. त्यांच्या घरात गेलो, त्यांनी चटई आणली, खाली टाकली. घरात चटई नव्हती, 20 एकर जमीन त्यांची होती, तरी आत्महत्या केली, नापीक झाली म्हणून. ही परिस्थिती आपल्या देशात आहे. मोदी साहेबांनी कोरोना काळामध्ये काय केलं? 80 कोटी, आपल्या देशात 140 कोटी आहेत लोक, 80 कोटी लोकांना मोफत धान्य सुरू केलं. तेव्हा सुरू केलं, आजही सुरू आहे. हा मुख्यमंत्री होता, अरे 5 किलो तरी द्यायचे होते कोणाला, नाही दिले. घरात कुटुंबात एखादा माणूस गंभीर आजारी पडला, गरिबाच्या घरी पैसा नसला, मोदींनी आयुष्यमान योजना आणली, 5 लाख रुपये सरकार देतं, 5 लाख रुपये. देश गरिबी असल्यामुळे त्यावेळेला काही लोकांना घरं नाही. काँग्रेसने घोषणा दिली होती इंदिरा गांधींनी, अन्न वस्त्र निवारा. अन्नही दिला नाही, वस्त्र दिला, निवारा आहे. कित्येक लोक होती. मोदी साहेबांनी 12 कोटी लोकांना भारतातल्या घरं दिली, घरी पक्की घरं. 11.5 कोटी कुटुंबांना नळाने पाणी पोचवलं. बांधून ही कामं सांगा. मी आत्ता इथे बसलो, उदयला पण उदय कसा आहेस, बरं आहे, बरं उदय माझं एक तुझ्याकडे काम आहे रे, मला 500 कारखाने आणायचे आहेत दोडामार्गला. तुझ्यात एखादा एक्सपर्ट जर इंडस्ट्री प्लॅनिंग करणार आहे तर त्याची मला भेट घालून दे. तेवढा येतो. 500 हजार दोडामार्गला भरपूर जागा आहे आणि मी राखून ठेवली आहे 1400 एकर. माझ्यासाठी नाही, मला उद्योगधंदे करतोच मी, आणि त्याच्यासाठी नाही. मला लोकांची या जिल्ह्यात बेकारी ठेवायची नाही आहे. या जिल्ह्यात बेकारी नाही, सबळ व्हायला पाहिजे. समृद्ध जिल्हा सिंधुदुर्ग रत्नागिरी होईल ना, तेव्हाच आमचं कार्य संपेल, कार्य संपेल. तेव्हा मीच सांगेन बाबा टाटा ठीक आहे, पण तोपर्यंत कार्य, पण त्यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. पदाच्या पाठी जाऊ नका, पद मिळवा, कर्तृत्वाने मिळवा. आपल्या जागा इथे 3 जागा सिंधुदुर्गातल्या आल्या ना, रत्नागिरीच्या 5च्या बाजी आल्या ना, आपली कॉलर टाईट होईल. शिवसेना म्हणून येतं, ह्यांना कुठे पाहिलं का दिसत आहेत, माणूस की नाही हो. याने संदर्भ दिला ना घराचा, कुठल्याही पॉलिटिशियनने केलं नाही. BKC 2 रूम किचनचा दर आज 3.5 ते 4 कोटी आहे. 4 कोटी विचारा, ज्यांचं आहे त्यांना विचारा. BKC मध्ये कमर्शियल ऑफिसला जागा घेतली, सगळ्यात मुंबईत महाग भाडं 400 रुपये स्क्वेअर फीट, आणि तिथे यांचे बिल्डिंगला जागा दिली, बिल्डिंग बांधायला लोन करून दिलं. तू आमच्या वकील साहेबांना विचार, आजही मेंटेनन्स आम्ही कुठून भरतो ते विचारा. राहतात हे मेंटेनन्सही भरत नाही मोठ्या फ्लॅटमध्ये.
मला काय म्हणायचं नाही, मी दिलं, मी त्याचं काय काढत नाही, जाऊ द्या. अरे थोडी जाणीव तरी ठेव. जाणीव कुठे पुढ्या बांधणं, काम घरात पुढ्या बांधणं, घर नाही दार नाही, पुढ्या बांधत होता. आणि आता नारायण टीका करू दे, योग्य वेळी समाचार. 8 दिवसावर राहिली, नंतर मीच आहे इथे. बांधवानो थोडे दिवस आहे, चला. निलेश राणे हा उमेदवार आहे, प्रचंड मताने. माझा मुलगा म्हणून सांगत उमेदवार म्हणतोय मी, निलेश राणे नाही बोल, उमेदवार प्रचंड मताने. मला आनंद केव्हा वाटेल, उद्या सामान्य केव्हा आनंद वाटेल. मी ते पालकमंत्री होतो बघा, तिन्ही जागा आम्ही जिंकल्या. टाळ्या मारून नाही, आनंद मिळवण्यासाठी मेहनत परिश्रम उर्वरित दिवसामध्ये घेणं आवश्यक आहे. लोक इकडून तिकडे फिरतात, येतात, दादा नमस्कार, पाय. अरे काल काय नाही तुम्हाला भेटेल, अरे का जा ना, एक माणसाला भेट, 2 मिनिट 5 मिनिट. कणकवलीची लोक इथे येऊन भेटतात, अरे पण मी येतो ना दर महिन्याला. आज ते कमालच झाली. एक माणूस त्या चौपाटीला मॉर्निंग वॉक करत होता हाफ पॅन्टीवर. मी बसलो होतो लोकांना भेटायला, आला एक मुलगा बरोबर. मी रिटायर सरकारी कर्मचारी अधिकारी होतो मंत्रालयात, रिटायर झालो, आता इथे आलो. मला काम सांगा. नाही मुलगा आहे आणि व्यवसायासाठी लोन मागितलं, एक जरा फोन करा. बोललो अधिकारी होता, हो. मला किती वाजले, 11. तुमचं मॉर्निंग वॉक संपलं नाही, कोणाच्या घरी कसं यायचं हे पण माहीत नाही, इथे बाहेर महिला बसल्या आहेत. बोललो हाफ पॅन्टीमध्ये आलात. नंतर काय बोलतो, आलो हो माझ्याकडे 10 मतं आहेत. म्हणजे देऊ नका, जा. काय माणसं आहे हो. काम त्याचा फोन लावून दिला अधिकाऱ्या, बोलायला लोन देऊन टाका. त्यानं बोललो हे असं करू नका. मग आधी सांगतात 10 मतं आहेत माझ्याकडे, आणि मग काम सांग. त्यांना वाटेल आम्ही 10 मतं देणार, राणे लगेच फोन लाव. मी कोणासाठी लावतो. एक दुसऱ्यानंतर 2 मुलं आली, दादा फोटो काढला. बोला काय काम नाही, फोटोसाठीच आलो होतो. अरे काय बोल, ते जाऊ दे, आता वेळ नाही, काम. एक मत जे मिळवलं, एक मत आपल्याला 50-60 हजारने असं यांना झोपवायचं आहे, त्यानं दाखवायचं आहे कोण कोणाला गाडतंय. ते गाडायची भाषा करतो. मच्छर मारला नाही हो. आम्ही तेव्हा मेहनत केली, जीवाची पर्वा न करता शिवसेना उभी केली. बाळासाहेब आमचे दैवत होतं. शिवसेना उभी केली, घरदा आम्ही पाहिलं नाही. शिवसेना उभी करणं आमचा ध्यास होता. मराठी माणसाच्या न्यायाकडे घर न्याय मिळावा हे आमचं करतो हिंदू धर्मासाठी. आणि ह्याला आयत्या बिळावर नागोबा आला आणि ह्या उपभोगतो आनंद. आणि आमच्यावर टीका. बांधून केलेली कामं सांगा. मोदी साहेबांनी, आमच्या माननीय एकनाथ शिंदेने, उदय सामंतनी, माझा तर इतिहास आहेच 35 वर्षाचा, काहीच सोडलं नाही. काही नाही. मेडिकल कॉलेज आहे, 750 कॉटचं हॉस्पिटल आहे. इंजिनिअरिंग कॉलेज 1800 मुलं शिकतायत. मेडिकल कॉलेजमध्ये 750 आपल्या जिल्ह्यात. अभिमान वाटला पाहिजे, अभिमान. विचारावं जो उभा आहे त्याला. एकतरी शाळा काढली का हो? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात काढली एका शाळा, कॉलेज, आश्रम? काय काढलं नाही. सक्का भाऊ ॲक्सिडेंटमध्ये गेला लोणावळ्याला, मोठा भाऊ. तेव्हा सांगितलं आम्ही लोणावळ्याला स्मारक बांधणार, हॉस्पिटल तयार करणार. बांधलं काय रे? बांधलं. साहेबांचं शिवाजी पार्कचं स्मारक बघा, एकाची नेऊन ठेवलं आहे. तुझ्या नाही होत आम्हाला सांगा, आम्ही बांधू. बांध. हा काय करू, ही शिवसेना काय करू शकत नाही. ही आवडत चालली आहे. मला मुख्यमंत्री करा. मी एकनाथ शिंदेने नाव घेत नाही एकनाथजींचं, त्यांनी सुरू केली लाडकी बहीण. मी बंद करीन. तो दुसरं काय करणार? तुझ्या पवित्र काम नाही होणार. एवढी चांगली आहे लाडकी बहीण. आज गावागावात महिला ओवाळतायत, सांगतात हो त्या शिंदे साहेबांना आमचे आभार आम्ही मानतो. आमच्या कुटुंबात महिन्याला एवढे पैसे येतात, आधार होतो. 2100 रुपयांनी 1500 होते, 21 घर चालत नाही आम्हाला माहिती आहे. आधार पण दानत तरी दाखवली ना. तू दाखवली का?
त्यांनी बोलवू नये. पवार तर जाऊ दे हो, पवारांचं काय आलं वाचूच नका. 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आत्ता आमच्या एकनाथजी सुरू केलं, यांना लाडकी बहीण दिसली नाही, लाडकी भाऊ दिसला नाही, नाही की दिलं त्यांनी ना काँग्रेस. आणि म्हणून परत सरकार जर आलं तर हा विकास उरलेला करायला मिळेल. हायवे बघा हो, आज लोक येत आहेत प्रचाराला, कौतुक करतात, वा का हायवे. एअरपोर्ट 2-2 आहेत हो, नुसतं फिरू नका हो, उद्योगासाठी पण जा या. मुंबई आणि पुणे विणे कुठे आता होईल, दिल्ली पण चालू. मोपाई आहे, चिपी पण आहे. पोर्ट होता वेंगुर्ल्याला, रेडी पोर्ट. रेल्वे बघा, आज रेल्वे मंत्र्यांचा फोन आला राणे जी, आप रेलवे के बारे में एक क्वेश्चन दीजिए, आपको क्या चाहिए. आता मला अकस्मात फोनवर द्यायचं तर मी एकच बोललो, साहब हमारे रेलवे की जो ट्रेन की संख्या आप बढ़ाइए, का प्रवाशांना बुकिंग मिळत नाही. आणि आम्हाला आमचं वैभववाडी ते कोल्हापूर आम्हाला जोडून द्या. बऱ्याच लोकांना कोल्हापूर, सांगली, सातारा जावं ते जोडून द्या. एस सर बोललं आणि ठेवलं. फार चांगला सिन्सिअर मंत्री आहे. हे आम्ही करतोय. हे इथे कमालीचा माणूस, इथे खासदार होता कमालीचा होतो. तारीख ठरवायची विमान, तुम्ही पालकमंत्री होते. हा गेला मंत्र्याकडे आणि सांगतो, तुम्ही जी तारीख ठरवता ना, तो मराठी आहे, राजे आमची, ती ह्या तारखेनंतर. आम्ही एक तारीख सांगितली, तुम्ही ह्या तारखेला उद्घाटन करा. सांगून आला, मला कळ तारीख पुढे करतात. मी फोन गेलो त्यांच्याकडे, साहेब बदलायची नाही, ही तारीख बदलायची नाही, तीच ठेवा. आपलं इथेही चालतं तिथेही चालतं, असं काय नाही की तिथे आपलं चालत. त्याने 30 तारीख ठेवली आणि मग आम्ही त्या उद्घाटनाला होतो. याने ऐकलं काय, बेइज्जत ऐकायची पण क्षमता पाहिजे हो. तोंडावर त्या हो खासदार आणि उद्योजन बोलला, हप्ते घेतो, पैसे घेतो कॉन्ट्रॅक्टरकडून. बोला खासदार, याचं हे काम आहे, इथे विधायक सामाजिक शैक्षणिक काम नाही करत. याला बोला असे ठेवू नका, कारवाई करा. काय नाही, तो पण गप. आणि म्हणून घड्याळ पुढे जात आहे. अजित पवारांचं राष्ट्रवादीचं घड्याळ आहे, त्यामुळे आम्ही नाही कंट्रोल करू शकत. वेळेवर जायचं आहे, पण आता लेट झालो आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माझे कार्यकर्ते आहेत, कुटुंबातले आहेत असं मी समजतो. मी कधी तुम्ही अमुक आहे तमुक आहे, मी जातभात धर्माने पक्ष पण नाही पाहिला काम करताना. मी तिथे सांगितलं ना, या लोकांना जशी घरं बांधली, मला 91 पासून क्राईमने सांगितलं तुम्हाला जीवाला धोका, बाळासाहेब बोले प्रोटेक्शन घे. मी घेत नव्हतो. मी साहेबांना, साहेब मी तुमच्याबरोबर असतो, मला प्रोटेक्शन आणि तुम्ही मला, तुला सांगितलं घे, राममूर्ती शिवून घेत. त्यांना पण एक बिल्डिंग बांधून तिथे यांच्या समोर पोलीसची बांधून दिले मी, क्वार्टर्स नाही, खाजगी ओनरशिप. आणि एक माझ्या जवळच्या नातेवाईक, अगदी बाजूबाजूला बिल्डिंग आहे. सरकारी जमीन मी रेव्हन्यू मिनिस्टरचा केलं. बांधवांना भरपूर करण्यासारखं आहे. कार्यकर्त्यांना मी सांगेन, तुम्ही काम करा, आमचं लक्ष आहे तुमच्याकडे, लक्ष आहे. कर्तबगार कोण, प्रामाणिक कोण, आठवण ठेवणारा कोण, आम्ही जाणतो. एवढा वर्षाचा अनुभव आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही उरलेले दिवस फिरू नका इकडे तिकडे, आपलं काम एवढं मत मिळवा. मला माशी एक चर्चा होती, शहर प्रमुखला, शहर आमचा सुदनला, हे का रे आपलं मालवणचा सुदेशला बोला सुदेश, या शहरात कोणाकोणालाची मिटिंग घेतल्या सांगितले, व्यापारी अमुक तमुक. मला वेटर लोकांची घेतली नाही, मोची लोकांची घेतली नाही. मला घ्या, अरे आहेत ना 5-25 मतं, आपल्याला पाहिजे मतं, कोण देणार आहेत. ते मोची असले तर मताचा अधिकार सारखा आहे. त्यामुळे जिथे मिळेल तिथे जा. काही लोक फिरताना गावात फिरताना, नाही हे आपले विरोधक आहे. अरे विरोधक मुद्दाम जा नमस्कार, बघा आमच्या एकनाथ शिंदे लाडकी, तुमच्या घरात आहे का कोण बहीण, मिळाले का, बोला ना जाऊन. 25 जण जाऊ नका, 2-4 जण जा. महिला गेले 2-3 जा. नाही एक तिकडून चांगलं बोललं नाही तर मागून बाजू एखादी टोमणा मारते, सवयच आहे आपल्याकडे. तसं नको. वडीलधारी असेल नमस्कार करा, मत मिळवा.
आणि मोठ्या मताधिक्याने यांना पाडूया आणि ते कराल अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. उदय सामंत आले, क्षणात तुम्ही इकडे जमलात. एवढी झटपट सभा भरते मालवणातच. अरे चांगलं बोलतो, मालवणात. तुमचे आभार मानतो आणि कामाला लागा. मी परत भेटेन, आता आहेच जवळपास, पण कामाला लागल्या तर प्रत्येक दिवशी आणि मतदानाच्या दिवशी इकडची पेटी उघडताना मालवणची आनंद वाटावा. धन्य झालो मी असं मी म्हणावं, असा रिझल्ट येऊ द्या यासाठी तुम्हाला सर्वांना धन्यवाद. उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो. उदय सामंत यांना आभार मानतो. तसं आम्ही एक दुसऱ्याचे आभार मानत नाही. मी पर्वतांच्या मतदारसंघात आहे 17, तेव्हा आमचे संबंध चांगले आहेत. तुम्ही पण संबंध हा शब्द नुसतं लिहिण्यासाठी नाही, आचरणात आणण्यासाठी आहे. आचरणात तो बाळगा. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांनी एक प्रेमाने वागून आपण दाखवून देऊया आम्ही एक संघ आहोत. विरोधक लावतील पण तसं वागू नका. ठीक आहे. निलेश राणे येत आहेत. आपण सर्वांनी प्रचंड टाळ्याने त्यांचं स्वागत करा. तेव्हा मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि 2 मिनटं बोलतो का? मी संपवलं, आमचं संपलं. 2 मिनटं बोला. आम्ही अनुमती देतो. सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय सामंत साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, खरं तर राणेसाहेबांनंतर बोलायचा प्रोटोकॉल हा नाही आहे आणि मी कधीच राणेसाहेबांनंतर भाषण केलेलं नाही आणि आज व्यासपीठावर सन्माननीय सामंत साहेब देखील आहेत. मी फक्त 2च मिनटामध्ये माझं मगत संपवणार आहे. सामंत साहेब, आपण माझ्या प्रचाराच्या निमित्ताने मालवणमध्ये आलात, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. सगळ्यांची भाषणं आपण ऐकलीच असतील आणि आपल्याला जेव्हा वाटत होतं की आता सगळ्यांची भाषण संपलेली आहेत तेव्हाच मी टपकलेलो आहे. पण 2च मिनटं आपण माझं ऐकून घ्यावं. आपण सगळे मालवण तालुक्यातले आपले सर्व सहकारी उरलेल्या 5-6 दिवसांमध्ये जेवढं काय करता येईल, आपले नाते संबंधी असतील, आपलं मित्रपरिवार असेल, जिथे जिथे आपली ओळख असेल तिथे तिथे आपण महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करावा. मनापासून आपल्याला मी विनंती करत आहे. सांगायचं एवढंच आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये कसलाही अपप्रचार होईल, काही सांगण्यात येईल की अमुक अमुक झालं आणि माझ्या कुंडलीत तर आपल्याला माहितीच आहे कुठेतरी अपप्रचार, कुठेतरी अफवा हे लिहिलेलंच आहेत. म्हणून तुम्ही ह्या वेळेला सामंतसाहेब कसलाही अफवा ना, आमची लोक आता बळी पडणार नाही एवढंही आज या निमित्ताने सांगतो. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना, सामंतसाहेब आपण आलात, आज जसे आलात
तसेच 23 तारखेला जेव्हा विजयाची आली निघेल, आपण इथे मला टायमिंग द्या, मग रत्नागिरीत मी तुमच्याबरोबर तुमच्याच हेलिकॉप्टरने येईन आणि तुमच्या विजयाच्या रॅलीमध्ये तिकडेही मला यायची संधी मिळेल. एवढंच या निमित्ताने सांगतो. आपण आज आलात आणि आपण सगळे सहकारी आज आपण इथे आलात, मनापासून आपले आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त 20 तारखेला 3ऱ्या क्रमांकावर निलेश नारायण राणे, त्याच्या बाजूला धनुष्यबाण. 6 महिन्यापूर्वी कमळ होतं, खाली बघून कमळ शोधू नका, धनुष्यबाण शोधा. तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सलग त्याच्या बाजूला दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बटन आहे, ते दाबा. मग ती टू अशी बिग वाजेल, म्हणजे मला ते मिळालं असं समजा. एवढंच बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राठोडे गावातील उबाटा गटाचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये या प्रश्नात प्रवेश करत आहेत. प्रातिनिधिक स्वरूपातच यायचं आहे. सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब आणि महेश राणे यांच्या प्रयत्नाने हा प्रवेश होतोय. स्वप्नजा मेस्त्री, सुनील मेस्त्री, जागृता धुरी, विनायक सावंत, संतोष सावंत आणि विलास पांचाळ या कार्यकर्त्यांनी कृपया प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी यायचं आहे. तुम्हा सर्वांचं शिवसेना पक्षामध्ये आम्ही स्वागत करतोय. मी मान्यवर दादांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा प्रवेश करून घ्यायचा आहे. प्रातिनिधिक स्वरूपात बोलवलं. स्वप्नजा मेस्त्री, झाले झाले एवढेच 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 सगळी नको, सगळ्यांना नको. विजय असो, विजय असो. सर्व मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही आभार करतो.